जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान आणि तुम्ही बघत आहे आपलं यूट्यूब चॅनल. भावनो, जो आजचा व्हिडिओ तो आपण धुलिवंदन स्पेशल व्हिडिओ एडिटिंगवरती केला आहे. आणि भावनो, जो आजचा व्हिडिओ तो खरंच खूप थोडा लेट झाला आहे, बट भावनो आजचा जो व्हिडिओ तो आपण इथं आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्यासाठी भावनो एक नक्की लाईक करा. आणि भावनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती सध्या फर्स्ट टाईम व्हिजिट केली असेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण इथे अशाच प्रकारे बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचे जे व्हिडिओ असतात ते आपण मराठीमध्ये बघत असतो. म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भावनो, तुम्हाला बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगमध्ये काही पण अडचण असली तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण तिथे सर्वांना रिप्लाय करतो. त्यासाठी आपल्याला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि भावनो, जो आजचा व्हिडिओ मी पूर्ण बघा, कारण जो झिप फाईलचा पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्ये दिला आहे, म्हणून व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. आणि भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा व्हॉइस ओव्हर नाही आहे, आपण बॅकग्राऊंड म्युझिकवर आज व्हिडिओ केला आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण डीपमध्ये बघा. ओके, तर चला भावनो, कोणत्याच प्रकारे टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया.